एकच मोगान एकच आत्म्यान एकच मनान ह्या संदेशा संगी बाळोजूचे पुनशेत कार्मेलगुडो मंगळूर संभ्रमान आचरिता बाळोजूची वार्षिक परब 2022 जानेवारीच्या 14, 15 आणि 16 तारखे जानेवारीच्या 5 तावन 13 तारखेपर्यंत नोवेनाच्या दिसाची मिसा सकाळी 6, 7:30, 9, 10:30 आणि दनपारा 1 वरार कोंकणी सांजेर 4 वरार मलयाळम, 5 वरार इंग्लिश, 6 वरार कोंकणी आणि 7:30 वरार कन्नडा. फेस्ताचो पयलो दीस जानेवारीची तारीख 14 शुक्रार सकाळी 6 वरार कोंकणी, 7:30 इंग्लिश, 9 वरार कोंकणी, 1 वरार कन्नडा आणि संभ्रमिक फेस्त मिसा सकाळी 10:30 वरार आणि 6 वरार कोंकणी. फेस्ताचो दुसरो दीस जानेवारीची तारीख 15 सोनवार सकाळी 6, 7:30, 9 आणि दनपारा 1 वरार कोंकणी आणि संभ्रमिक फेस्त मिसा सकाळी 10:30 वरार आणि 6 वरार कोंकणी. फेस्ताचो तिसरो दीस जानेवारीची तारीख 16 आयतार सकाळी 6 वरार कोंकणी, 7:30 इंग्लिश, 9 वरार कोंकणी, दनपारा 1 वरार मलयाळम. संभ्रमिक फेस्त मिसा सकाळी 10:30 आणि सांजेर 6 कोंकणी. जानेवारीच्या 4 तारखेर बुमलारा सांजेर 5 वरार मिसाचें बलिदान आणि ताचे उपरांत बावटो उबोवन नोवेनाची सुरवात आमी करतले. नोवेनाच्या दिसांनी दनपारा सर्व भक्तिकांक जेवण आसतलें. येया बाळोजूचो अनुभव करया.